रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। मंत्री दीपक केसरकर आणि आमदार नितेश राणे सत्तांतरानंतर पहिल्यांदाच एकाच व्यासपीठावर आले होते। ते कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्हच्या 9व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं। यावेळी कोकणातल्या या बड्या नेत्यांनी अक्षरशः टायमिंग शॉट मारला। त्याचं घडलं असं मंत्री दीपक केसरकर मनोगत व्यक्त करत असताना आमदार नितेश राणेंची एंट्री झाली। यावेळी मंत्री दीपक केसरकर यांनीही आपलं भाषण थांबवत त्यांचं स्वागत केलं। कोकण सात लाईव्हच्या वर्धापन दिनावेळी नेमकं काय घडलं पाहूया। राजकारणाच्या पलीकडे जाऊन जिल्ह्याकडे बघण्याची गरज आहे आणि तसं जर आपण बघू शकलो तर या जिल्ह्याला महाराष्ट्रामधल्या कुठल्याही जिल्ह्याची कॉम्पिटिशन येऊ शकत नाही। एवढे नॅचरल रिसोर्सेस या जिल्ह्यामध्ये आहेत आणि म्हणूनच अनेक सामाजिक उपक्रम ज्याला आदरणीय आमदार राणेसाहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो। आदरणीय आमदार राणेसाहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो। आदरणीय आमदार राणेसाहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो। पुन्हा एकदा कोकण सातला हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल।